नाशिक पाठोपाठ पुण्यात वृक्षतोडीचा मुद्दा ऐरणीवर आलाय। पर्यावरण प्रेमींकडून वृक्षतोडीला कडाडून विरोध करण्यात आलाय। सिमला ऑफिस ते गणेश खिंड रोडवरील रस्ता रुंदीकरणासाठी वृक्षतोडीचा प्रस्ताव मांडण्यात आला। याला पर्यावरण प्रेमींनी विरोध केला असून वृक्षतोड रद्द न झाल्यास ही आंदोलनाचा इशारा पर्यावरण प्रेमींनी दिलाय। पालिका आयुक्तांकडून प्रस्तावावर फेरविचार करण्याचं आश्वासन देण्यात आलंय। महाराष्ट्रभर ठिकठिकाणी मग नाशिक असेल, रत्नागिरीचा काही भाग असेल, मुंबईमध्ये खारफुटीचं जंगल आहे तो भाग असेल, ह्या सगळ्या एरियाजमध्ये फार मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होती आहे। विकास होत असताना थोड्या अंशी झाडं कापावी लागतात हे आपण समजू शकतो, पण त्याला काहीही महत्त्व न देता झाडं कापणं, बेछूटपणे झाडं कापणं हे अत्यंत चुकीचं आहे। असं पण कारण आपण बघतोय उष्णतेच्या लाटा वाढतच चालल्यात